तर आज आमचा मिक्सर खराब झाला म्हणून आई पाट्यावर वाटण वाटते ह्याचं आंबोळीचं. आई आपल्याला सांगेल आता ते कशा प्रकारे वाटलं जातं. हे बघा असं मिक्सर बिघडल्यामुळे आता पाट्यावर वाटते. तर पूर्वी असं आम्ही पाट्यावर वाटायचो बघा. जे तांदळाचं पीठ करायचे जात्यावर, पण डाळ जी असायची ना, उडदाची डाळ, चण्याची डाळ, ती पाट्यावर वाटायची. हे बघा अशा पद्धतीने हे एकदाच फिरवले मी, दोनदाच फिरवलं की होतंय बारीक. हे बघा जसं आपलं आंबोळीला हवं ना पीठ, त्या पद्धतीने बारीक पीठ झालं हे. तर ह्याची चव पण फार वेगळी लागते आंबोळीची. तर याच्यामध्ये मी काय 1 वाटी उडीद डाळ घातलेली आणि 1 वाटी तांदूळ घातले आणि 2 वाट्या मी रवा घालणार आहे. तर आंबोळी कसा करायचा त्याचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी दाखवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. पण ह्या व्हिडिओमध्ये खास करून पाट्यावर कसं वाटलं जातं हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. कारण आता पाट्यावर वाटायची कला ही लुप्त होत चाललेली आहे. कारण जुन्या काळात लोक नेहमी पाट्यावर वाटायची, चटणी म्हणा किंवा असं आंबोळीचं पीठ असेल ते वाटप असं रोजचं वाटप रोजचं वाटायचं पाट्यावरती. थोडं का असे ना, त्यावेळेस त्याला चांगली चव यायची जेवणाला. त्या तशा आता बघूया त्या आमच्या आंबोळ्या कशा होत्या त्या. आणि हा एक व्यायामाचा प्रकार पण होता त्या काळातल्या बायकांसाठी. हे बघा थोडंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. बघा एवढं घेतलंय मी. आणि वरवंटा आहे ना तो घट्ट धरायचा असा असा दोन बाजूला असा. आणि हे असं केल्यानंतर थोडं हळूहळू जरा पुढे लपटायचं. त्या वरवंट आणि पाट्याच्या मध्ये डाळ आली ना ती बारीक होते ऑटोमॅटिक. बघा तर खूप मेहनतीचं काम आहे. बघा आता थोडी आणि एकदा फिरवलं की होईल बारीक ती. तो रगडा असतो ना, रगडा, त्याच्यामध्ये असेच करतात ते. तो गोल फिरवायचा. मुंबईत तुम्ही साऊथ इंडियन लोकांच्या दुकानामध्ये बघितलं असाल तर ते गोल फिरवायचे असतात. आणि आपल्याकडे आपण असं करायचो आधी कोकणामध्ये. आता हे सगळं मागे परत घ्यायचं आणि एकदा फिरवलं की ते बारीक होतं लगेच. हा बघा, हा होता एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा की कशा प्रकारे पाट्यावर वाटलं जायचं ते पूर्वीच्या काळी पीठ. हे बघा दुसऱ्या वेळेला एकदम बारीक झालं. फक्त वेळ जातो. मिक्सर मध्ये एवढ्यात 2 किलो लावून झालं असतं. तर तुम्हाला कधी संधी मिळाली तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.